बुबू बुबू बरी होणार तू आता थोड्या वेळाने. वरती नाही आधी, वरती नाही. हा वरती नाही आधी. बुबू नाही असं खाली घेतलंस ना तर ती मस्ती करणार. बरं बुबू काय करते? कोण आलाय? किती वाजता जेवली ती? जेवण चालू असतं तिथे. किती वाजता जेवली? चालूच असतं. झालं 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 झालं. आता ती झोपणार. होय आपण तिला गाडीत टाकू घेऊन जाऊ. एक एक्सरे घेऊ लगेच कळेल कुठे फ्रॅक्चर आहे. अरे बापरे बाबा तिकडे पडेल ती. नाही पडणार. तिकडे पडेल. बघा आमची नाही तरी आम्हाला किती आम्ही भोक्याला त्यांच्याकडेच झालं. बुबू झोप येते तुला? झोप झोप झोप. काका बोला ना. आता हिला झोपवणार, मग आपण डॉक्टरकडे डॉक्टर आलेत ना त्यांच्या क्लिनिकवर ट्रीटमेंटला नेणार, कारण हे एक्सरे काढायला देणार नाही तर ती. मग ती आता झोपणार आणि तिला डॉक्टर घेऊन जाणार आणि तिचा एक्सरे करणार. तिचा बॉडी काढायला बघ पाठी तो बघ. झोप बुबू झोप. आपण जाऊया ना डॉक्टरकडे. दिलला कसा पकडतो तसा पकडतो. ती झोपली आता बघूया. त्याला सवय आहे. आमची दिल अशी आहे. आमचा बाबू चालला. वजन किती आहे माहिती आहे? 8 किलो 9 किलो वजन आहे. दिसते आपले डॉग. त्यांना पण प्रॉपरली सीट वरती आपण बसवलेलं आहे बघा. ठीक आहे. हां करा डॉक्टर बंद. चल मी आलो. काय ओके दोघं आलो. हे बुबूना टेन्शन येतील काय झालं बोलेल. कुठे गेली? खायला व्यवस्थित. ओके. आणि डॉक्टर तुमचा क्लिनिक कुठे आहे? हा समोर ना? इथंच समोर. हा निलेश पण माझ्यावर गेली 25 वर्ष आहे. तुम्हाला इकडे 25 वर्ष झाली ना? 7-8 वर्ष झाली. मागचा पाय. आता हे आपण ह्याचा एक्सरे काढतोय का? हां एक्सरे घेऊया. फिमेल. नाव काय? बुबू. बुबू नाव आहे. तर आपण बघा इकडे घेऊन आलेलो आपल्या बुबूंना आणि इकडे ते जे आता एक्सरेची प्रोसिजर चालू आहे. रेज असतात ना राजा. ओके ओके ठीक आहे ठीक आहे. चला आपण बाहेर वेट करूया. हा त्यांचा क्लिनिक. याच्या आता मी अलाव नाही करत. ओके ओके ओके. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, मी यांना कॉन्टॅक्ट केला आणि हा त्यांचा हॉस्पिटल साल्वी स्टॉपला आहे. बाहेर सर्व मी डिटेल्स तुम्हाला देईल. मॅडम या इकडचा ॲड्रेस काय? इकडचा ॲड्रेस काय सांगतो आपण? इकडचा आपण ॲड्रेस काय सांगतो? सफारी येशे समोर. साल्वी स्टॉपला कुठे? सफारी येशे समोर. तर हे आपण काय प्रोसिजर करतोय? आता एक्सरे डेव्हलप करतो आपण तुझा. आणि तुमच्याकडे सर्व इक्विपमेंट्स सर्व आहेत ना A to Z? तुमचं नाव जरा रिपीट करता डॉक्टर? मी डॉक्टर अविनाश भागवत. ओके. साल्वी स्टॉप. सगळे ब्लड पॅथॉलॉजी आहे, CBC, ड्राय केमिस्ट्री, सगळ्या सोयी. सलाईनी लावायची असेल तरी आपल्याकडे लावू शकतो.
आणि आता आपल्याला दिसेल की त्याची हड्डीमध्ये काय प्रॉब्लेम झाला ते. एक्सरे प्रोसेस होते. बुबू क्लिअर होईल. क्लिअर झालं आपल्याला. त्याचा पाय मोडला दिसला का? हा मोडला आहे का वरच्या जॉईंटला? परत घेत आहे. ओके ठीक आहे, मी बाहेर जातो. तर परत बघा एक्सरे घेतला जात आहे त्यांचं. बघूया बबूला म्हणजे काय प्रॉब्लेम झाला, आपल्याला कसं सर्व माहिती पडेल तिकडे. आता हा वेगळ्या अँगलने घेतोय का आपण? हा. आपला सेकंड एक्सरे ना या अँगलमध्ये. क्लिअर होता ना. हो हाय, मी हाय. तिला पण वाटत असेल की आपण कुठे घेऊन आलो आणि काय करतोय आणि काय नाही करतोय. बुबू वरनं पडली ना? हा वरून पडली. तुझी चेकिंग होते, मी तुला औषध देणार. ओके, तिकडे एक्सरेची प्रोसिजर झाली डॉक्टर आपली, आणि आता इकडे बाकी मेडिकेशन. आता मेडिकेशन मध्ये तुम्ही काय काय देता तिला? आता आपण तिथे एक्सरेवर जरा डिस्कस करतोय एका डॉक्टर बरोबर. ओके, मग त्याच्यानंतर आपण मग औषधं डिसाईड करणार. म्हणजे चांगलं, म्हणजे प्रॉपरली सर्व ट्रीटमेंट होणार. येस. ओके बबू, आणि तुमचं नाव काय हो? निलेश धुमाळ. तुम्ही पण डॉक्टर बरोबर? हो. किती वर्ष? 25 वर्ष. बाप रे, क्या बात आहे. असे डेडिकेटेड जेव्हा असतात ना तेव्हा एक सक्सेस होतं, माहिती काय सर्व गोष्टीमध्ये. बुबू बरी होणार तू आता थोड्या वेळाने. तर आपण बघा इकडे आपल्या बुबूला डॉक्टरकडे घेऊन आलोय. तर रिसेंटमध्ये डॉक्टर काही असं इन्सिडेंट झालं होतं की आता हे पण एमर्जन्सी झाली ना, तर अशी कोणती एमर्जन्सी झाली होती की तुम्ही तिकडे ट्रीटमेंट दिला? हो, आता मध्यंतरी आपल्याकडे एक चौधरी म्हणून एक पीए आहेत. त्यांचा तुम्ही जसं आता बाहेरच्या डॉगला खाणंपिणं घालता, त्याला बिचाराला चांगलं अन्न मिळावं, घर मिळावं असं करता, तसंच त्यांच्याकडे नेहमी येणारा जाणारा डॉग होता. त्याला नेमकं गाडीने उडवलं होतं. त्याच्या मागच्या दोन्ही पायांना, एका पायाचं पूर्ण असं अगदी खूप मेजर वुंड होती. मग त्याची आपल्याकडे इथे मेजर सर्जरी झाली. त्यांचा काय इमेज असा आहे? आहेत ना, आहेत आपल्याकडे. दाखवू शकतो? हो, दाखवू शकतो ना. त्यानंतर त्यांची इतकी वाईट परिस्थिती होती की मागच्या पायाला त्याला प्लेटिंग करायला लागलं. आणि मग आज डॉग आहे आपल्याकडे. तो निलेश, त्या डॉगला मधल्या ह्याच्यात घेऊन ये ना आपल्या ह्याच्यात. हां, तो डॉग ज्या दिवशी आपल्याकडे आला त्या दिवशी त्याची कंडिशन अतिशय दयनीय होती अगदी. हे त्याचे आणल्यानंतरचे फोटो आहेत. बापरे, पूर्ण चुरा आहे. पूर्ण पायाची अशी पूर्ण चुरा झालेला आहे तो. ही त्याची हाड आहे तशी वेगळी झालेली. इथे प्लेटिंग वगैरे करून. आणि तो डॉग दाखवू शकतो? हा पाय आहे ना, हा पाय आहे. हे अशी परिस्थिती होती. म्हणजे ह्याला म्हणतात एमर्जन्सी. आणि सर्जरी त्याची झाल्यानंतरचे फोटो आहेत. आणि डॉक्टर मला विचारायचं, समजा अशी एमर्जन्सी झाली तर आपलं क्लिनिक उघडं आहे? हा, इमर्जन्सी असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीत हाच तो डॉग आहे. आता हा 1-2 दिवसात त्याच्या घरी जाणार पुन्हा. अरे वा, म्हणजे तो अफेक्टेड पाय बघा, हे दोन्ही ना प्लेटिंग झालेलं. ओके, सोड त्याला, चालू देत. काय नाव आहे याचं? याचं नाव असं समजा तुमचं कसा बुबू तसा सोमू आहे. सोमू असंच. ओके, सो इज रिकव्हरिंग. म्हणजे गुड. चला घरी, चला गुड बॉय. म्हणजे पाय काढून टाकणं सोपं आहे, पण त्याला वाचवणं. बरोबर. ते कुठे चालला? सो इज रिकव्हरिंग, यु नो.
आता याला राहिलेला जो पुढचा भाग आहे याला रिकरेक्शन करायचं, ते माझी मिसेस फिजिओथेरपिस्ट आहे, मग याला जी काय आवश्यकता लागेल फिजिओथेरपी ती पण त्यासाठी मोफत फिजिओथेरपी करणार, त्याला पूर्ण रिकवर करणार आणि आम्ही त्याला त्या ओनरकडे पुन्हा हँडओव्हर करणार. आणि ते पण तो पण स्ट्रेच आहे, त्यांच्या घरी फक्त तो येतो जातो, अगदी त्यांच्या किचन पासून फिरतो. पण ते जर तसं करतायत कोणी असं चांगलं, खरंच त्याला चांगलं काय म्हणतात ना त्याला हे मिळावं, काय सेवा मिळावी त्याला, किंवा त्याचा काय विचाराचा जीव वाचावा म्हणून हे सगळं केलेलं आहे. आमच्याकडे क्लिनिकचा पण एक डॉग आहे, असाच रस्त्यावरच आहे. ओके. त्याचं पण त्याचं फॅमिली प्लॅनिंग पण ऑपरेशन केलेलं आहे. तो पण असं स्ट्रे डॉग होता, रस्त्यावरचा ऍक्सिडेंट झालेला. आज झाली 4 वर्ष झाली, तर आता आमच्या क्लिनिकचा सिक्युरिटी डॉग झाला आहे. म्हणजे बाहेरच असतो, रात्री खाली येतो, आम्ही नसताना तो पूर्ण आमच्या क्लिनिकची काळजी घेतो. म्हणजे जशी स्टोरी आहे बघा, आपण जसं ट्रीट करू तसं तेही आपल्याला ट्रीट करतात. बरोबर. आमचं सगळं क्लिनिक बंद करून आम्ही घरी निघालो, सीसीटीव्ही आहेत, पण सीसीटीव्ही पेक्षा मोठा सिक्युरिटी गार्ड आहे, तो वरनं खाली येऊन बसतो. सीसीटीव्ही मध्ये कसं चोरी झाल्यानंतर झाली चोरी आणि मग काय पकडणार, इकडे ते पहिलेच अडवतील आपल्याला. आता तो वरती बारच्या इथे बसला असेल, तुम्हाला वरती बघायला मिळेल, वरती बार आहे एक, त्यांच्या तिथे बसलेला असणार तो आता. आणि सगळ्यांचा फ्रेंड आहे तो. ओके. इज फ्रेंड फॉर एव्हरीवन. चांगल्या माणसांचा फ्रेंड बस है ना. आणि तुमच्याकडे सर्व पेट्सचे सर्व फूड पण सर्व अवेलेबल आहेत मिळतात. त्याच्यात आम्ही त्यांना कस्टमर्सना डिस्काउंट पण देतो. ही आपलं इमर्जन्सी IPD आहे. ओके. इथे इनपेशंट दिवसभर इनपेशंट जे करायला लागतात, दिवसभर सलाईन चालू असतात, कोणाला काय, हे आतमध्ये ऑपरेशन थिएटर आहे. बरोबर, जिकडे आपण गेलो होते, एक्सरे काढला तो. आणि ही आपली OPD आहे. आलेला पेशंट आपण इथे पहिल्यांदा चेक करतो, बेसिक काय मेडिकेशन असेल, वॅक्सिनेशन असेल, सगळं इथे करतो. आणि या बाजूला इकडे आपलं पेट शॉप आहे, ग्रूमिंग सर्व सेक्शन. आणि या फॅसिलिटीज आपल्याकडे ज्या अवेलेबल आहेत, जेवढे सर्व आहे ह्या फॅसिलिटीज आपल्याकडे. हे आमच्याकडे बाथ सेक्शन इकडे आहे. हे काय सेक्शन आहे? डॉग वॉशिंग, ग्रूमिंग, आंघोळ घालायला, वॉशिंग, ग्रूमिंग, ड्राईंग, हा सेक्शन. म्हणजे तुमच्याकडे ऑल इन वन म्हणजे सर्व करू शकतो आपण. हो. आणि हे पेट शॉप आहे. आता आमची आवरावर चालू आहे बंद करण्याची. ओके, बरोबर. आणि बाकीचे सर्व आपले जे साहित्य आहे सर्व सगळं हो हे मिळतं. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, हा पेड प्रमोशन नाही. आणि अजून एक सरांची क्वालिटी सांगायची आहे की इकडे जर तुम्ही स्ट्रीट डॉग घेऊन आलात तर आपल्याकडे मोफत ट्रीटमेंट केली जाते. सर्व स्ट्रीट डॉगचे इकडे फ्री ट्रीटमेंट होणार. तर बिंदास तुम्ही साल्वी शॉपला एकदा व्हिजिट करा डॉक्टरकडे. आणि तुमचे पण जे घरगुती आहेत प्राणी त्यांनाही चांगली ट्रीटमेंट द्यायची गॅरंटी डॉक्टरांची. ते तुम्हाला चांगलं तुमच्या म्हणजे तुमच्या डॉग्स, कॅट्स, इतरही प्राणी सर्व ट्रीट करू शकता ना तुम्ही? हो. आता तुम्ही आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटमधली बरीचशी लोक, फॉरेस्ट म्हणजे मध्यंतरी अजगर आला होता. कोण आला होता? अजगर. हां, अजगर. पण आपल्याकडे येऊन तो ट्रीटमेंट करून पूर्ण बरा होऊन मग रेस्क्यू करणारे प्राणीप्रेमी आहेत ते घेऊन येतात. मग त्याला मेजर इंजुरी असेल, त्याला स्पाईन इंजुरी होती, त्याला पूर्ण बरं करून फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्याला सोडून दिलं जंगलामध्ये. खूप खूप छान. एक म्हणजे आमच्या पूर्ण 5 लाख सबस्क्रायबर्स पासून तुम्हाला एक मोठा थँक्यू. असं एक नोबल म्हणजे बोलतात ना, एक युनिक आणि एक बोलतात ना देवासारखं काम करताय, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आपल्या हातात आहे तेवढं आपण 100% करू शकतो. ओके. क्लिनिकला आणण्याचे फायदे आता बघा. आता हे स्ट्रे आहे ना, दिसलं? गुचूड ना. म्हणजे तुम्हाला हात लावून ते समजलं ना तिकडे, आम्हाला दिसलं नव्हतं, नाही तर आम्ही काढलं असतं ते. हे बघा हात लावून हे पूल. हा बघा, हा बरोबर. मग ह्याचं ते आहे ते नोमोटिक स्प्रे दे जरा. एक रेबीज इंजेक्शन द्या. रेबीज दिलं नसणार. नाही दिला हिला काय. अच्छा डॉक्टर, या स्प्रेने काय होणार? दिली होती. बरोबर. आपला एक्सरे झालाय, आपली ट्रीटमेंट झाली आहे, आपलं बेसिक एक्झामिनेशन सगळं झालंय. आधी हात मारा बघा. शी इज आउट ऑफ बुब्बू. शी इज सो हॅपी. टिकचा स्प्रे. आणि समजा डॉक्टर आपल्याला हा असा तुम्ही सेल करता? हा, ह्या सगळ्या वस्तू असतात आपल्याकडे अवेलेबल आहेत ना? आपल्याकडे डिस्पेन्स केले जातात. म्हणजे बघा, आपण जर स्ट्रीट डॉग लवर्स असाल तर आपण एक असं स्प्रे, आता मी पण एक त्यांच्याकडनं घेऊन ठेवेल, म्हणजे कधी आपल्याला लागला तर आपण सर्व आपल्या डॉक्टर आपण स्प्रे करू शकतो ना त्यांच्या डॉग. आणि माझ्याकडे भरपूर सॅम्पलिंग मेडिसिन्स असतं, ते आपण स्ट्रीट डॉग साठी वापरता का? आणि हा आता कसला इंजेक्शन? रेबीजचं इंजेक्शन देतो आपण.
आणि हा रेबीजचं इंजेक्शन किती इंटरव्हलने द्यावं असं? आता याला बरोबर 1 वर्षानंतर रेबीजचं इंजेक्शन दिलं पाहिजे. 1 वर्षानंतर. आणि ज्या दिवशी रेबीज डे असतो, जागतिक रेबीज डे असतो, त्या दिवशी आपण आपल्याकडे इथे फ्री रेबीज वॅक्सिनेशन कॅम्प ठेवतो. तो डेट डॉक्टर रेबीज डेचा माझ्या मते 7 डिसेंबरला असतो. म्हणजे जर सर्वांनी नोट केला असेल 7 डिसेंबर हा रेबीज असेल. इकडेच नाही तर तुम्ही दुनियाभरात कुठेही असाल तर मला असं वाटतं जे हे युनिकनेस म्हणजे डॉक्टर जे काम करतात आय गेस आपले जे फॅमिली मेंबर्समध्ये जे डॉक्टर्स असतील सर्वात आधी तर मोठा थँक्यू. आणि असंही तुम्ही करू शकता सर्वांनी. तर हे तिथून एक छोटं नट बघा वाढलंय. आता बिचारी स्ट्रे आता हे तिथून ह्याला ड्यू क्लॉ म्हणतात. आता हे ह्याला ड्यू क्लॉ म्हणतात. आता हे लहान छोटं पिल्लू असतानाच ड्यू क्लॉ काढून टाकावं. कापला पाहिजे होता, काढला पाहिजे होता. आता तिचं नख वाढत चाललंय ना, तर ते उलटा आतमध्ये घुसणार. ती बिचारी तिला इरिटेट होणार. आपण थोडस नख आता आहेच तर कट करून टाका. टर्मिडल दिलं, टर्मिडल बाकी सगळं दिलं. आता डॉक्टर मला एक विचार, हे 25 इयर्स आहे ना, तर हे पण अर्धे डॉक्टर झाले असतील ना? नाही, झालेच. त्यांनी डिप्लोमा केलेला आहे. डिप्लोमा. आणि आता माझ्याबरोबर तो गेली एवढी वर्ष हाच सगळा. ते त्यांना पण मी कॉंग्रॅच्युलेट केलं. 25 वर्ष म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. सॅम्पल्स असतात, सॅम्पल देतात ना. आता हे सॅम्पल्स मेडिसिन असतात ठेवलेली माझ्याकडे. स्प्रे मग कोणी आलं तर मग आम्ही त्यांना सॅम्पल्स देण्याची व्यवस्था इथे केलेली आहे आपल्याकडे. त्यांना जी लागणारी मेडिसिन्स आहे बाईक सारी जी काय माझ्याकडे उपलब्ध असतील, अवेलेबल असतील ती देतो. अगदी नसेल तर मग लिहून देतो. बरोबर. तर इथे बघा आपल्या बुबूचं जे औषध आहे ते आता आपला डॉक्टर एक्सप्लेन करतील. कॅल्शियम विथ D3 आहे, झिंक आणि विटॅमिन D3 टॅबलेट. ही रोज 1 द्यायचे. रोज 1 द्यायची आपल्या दिवसाला 1. हो. आणि ही पेन मॅनेजमेंटसाठी ट्रॅमॅडॉल म्हणून टॅबलेट आहे. ओके. ही रोज 1 द्यायची. ह्याच्यात किती आहेत? ह्याच्यात 10 आहेत. ह्याच्यात 10 म्हणजे 10 दिवसाचा कोर्स आहे. हा. आता हे 5च दिवस द्यायचे आहे आपल्याला अगोदर. मग आपण त्यांना द्यायचे ना, त्यांचे काका त्यांच्याकडे आपण असणार आहे, त्यांना मला फोन करायला सांगा, मी कार्ड देऊन ठेवतो. मग मी एक चक्कर मारून हिला बघून येतो. ठीक आहे. ओके ओके ठीक. म्हणजे हे वरचं पेन मॅनेजमेंट 5 डेज. येस. आणि हे कॅल्शियम 10 डेज. बाकी तिचं रुटीन खाणं. बाकी हिचं डायग्नोसिसने तुम्ही काय सांगता की काय झालं होतं? आणि आता हिला इलिओसॅक्रल रिजन जे आहे इथे सबलक्सेशन आहे. म्हणजे तिचा जी कितव्या मजल्यावरून पडलेली? आमचा वरचा आहे बघा टेरेस, म्हणजे त्याच्यावरूनच पडली. बरोबर. हा. म्हणजे जवळजवळ एक 10-12 फीट. हा. 15-20 फीटावरून खाली पडली. 15 फीटावरून पडली. ओके. आता तिचं हा जो एरिया आहे या हा जो एरिया इथे सबलक्सेशन म्हणतात त्याला आमच्या भाषेमध्ये. म्हणजे मणका थोड्यात हल्ला आहे थोडक्यात. तर तिला ते खूप पेनिंग आहे. आणि डावी साईड जी आहे त्या डाव्या साईडला तिला पेन आहे. आणि ते पेन मॅनेजमेंट होऊन जाईल. मेजर फ्रॅक्चर काय नाहीये. मेजर फ्रॅक्चर नाही. तेच ऐकून आम्हाला जर बरं वाटलं. पण ते एक्सरे काढल्यामुळे क्लिअर झालं ना. नाही आपल्या मनात कशी डॉक्टर भीती असते की काय झालं आणि काय नाही झालं. आता आम्ही मुंबईला गेलो मग आमचा जीव इकडे राहिला असतं की हिला काय होतं आणि काय नाही. थँक्स. आणि एक तुमच्या म्हणजे मला एक दिसतं जे आहे ना की एक डॉक्टर्स असतात आणि एक कॅरिंग डॉक्टर्स असतात. तर यू आर कॅरिंग डॉक्टर. म्हणजे आपल्याला तुम्हाला एक वाटतं की एक जीवाला आपण बरं केलं पाहिजे. न बोलतात त्यांना बघा स्प्रे मारलं, त्याचे नख कापले, त्यावरून त्यांना आता लास्ट डॉक्टर तुम्ही काय दिलं होतं त्यांना? मल्टीव्हिटॅमिन्स पण त्यांना म्हणजे दिलं की हे असं बोलतात ना की आपल्याला समजलं पाहिजे की काय आणि कसं दिलं पाहिजे ते. खूप छान. पूर्ण जागी आहे ती आता. आता नेक्स्ट टाइम तुम्हाला ओळखेल बरोबर तिकडे आल्यावर. बुबू. तर आता आपण बुबूला आपल्या गाडीत घेऊन चाललो आहे. या. तर इकडे बघा आपलं प्रॉपरली सर्व ट्रीटमेंट झालं. आणि डॉक्टरांचं एक अजून सांगायचं झालं की ते घ्यायला सुद्धा आले आणि आता आपल्याला सोडायला सुद्धा येतात. आणि ह्यांचं क्लिनिक कुठे आहे ते पण तुम्हाला दाखवतो बघा. हां. ही आपली कसली गाडी? ही डॉगला आणायला सोडायला. स्ट्रे डॉगसाठी. स्ट्रे डॉग म्हणजे आम्ही ॲनिमलसाठी ॲनिमल व्हॅन म्हणू शकतो. पण स्ट्रे डॉग बोलले की ह्याची पण ट्रीटमेंट फ्री होते ना? मग हो. ठीक आहे. समर्थ पेट. एक मिनिट आपण जरा फोकस मारूया. आता बघा या सरांनी इथे समर्थ पेट क्लिनिक ही स्ट्रे डॉगची. आता ह्याला कॉन्टॅक्ट कसं करायचं डॉक्टर? आपला मोबाईल नंबर हा काय
लांबून येतोस की प्राण्यांचा दवाखाना डॉक्टर अविनाश भागवत 9011452299. ओके. ते जागी झाले ना आता. तरी ती डॉक्टर म्हणजे अगोदर ना अशी ह्युमन फ्रेंडली नव्हती. त्याला पण कळतं रे. चलो बैठो. आता ती 1 वर्षात म्हणजे आम्ही आल्यापासून ती फ्रेंडली झाली आहे. नाही तर फ्रेंडली नव्हती, भोकायची अशी. मला सगळ्यात भारी काय आवडलं माहिती इथे, हां हिरवी पक्ष्यांना पाणी ठेवलंय. हां आता हे आम्ही ट्रायलसाठी ठेवलं आहे. मी लावलं होतं डॉक्टर ह्याला किती माहिती आहे का, 2 महिने अगोदर. परवापर्यंत ना म्हणजे 1 दिवस अगोदरपर्यंत मी होप बोललो अरे येईल का. 3 दिवस झाले सतत येतात आहेत. म्हणजे मी हॅप्पी. आणि मी काय प्लॅन केलं माहिती आहे का, जे 1 दिसत आहेत ना सर्व लावणार आहे मी ते टोटल. आणि मी त्याच कॉन्सेप्टनी होता की बर्ड्स बीड सर्व. आणि इकडे ह्याच्यात सर्वांच्या वरती ना हे लावलंयस ना तू, हां तर ते आंब्याचं झाड आहे ना हां त्याच्यात, हे जे झाड आहे ना हां त्याच्यात लावायचं. हे सांगतो तुला आयडिया काय करायचं. म्हणजे ते नॅचरल वाटेल त्यांना. हा, त्यांना नॅचरल वाटलं पाहिजे. हे आपल्याला आपल्या दारात बरं वाटतं ना, बरोबर. ते ह्याच्यात लावायचं. आणि काय करायचं, आपल्याकडे पाण्याचं जे कनेक्शन आहे ना हां त्याच्यातला एक पाईप फिरवायचा इथे, आणि एक ती मोटर येते मोटर. हां टायमिंग लावलं की ते पाणी आलं पाहिजे. बघा ही कशी डिझाईन. ते आता आम्ही त्यांना ठेवलं आहे आतमध्ये. चला मॅडम बुबू येणार बघा. चला व्हेरी गुड. त्या गोळ्याने ते आणलं ना, हो तिला सुला झाली असेल, सू करेल आणि घेईल. आणि ती एवढी बघा डॉक्टर आतमध्ये नाही करणार. सू काय आलं ना आतमध्ये नाही करणार ती. तिला चांगलंच लागलंय, मणक्याजवळ लागली तिला. मनक्याजवळ लागलंय ना, पडली ना ती ओवर. बघितलं का आम्ही आपल्या बुबूला. एक आपल्या काळजी आपल्याला लागली होती ना की आपण गेलो मग इथं काय होणार. तेच ना. काय हल्ला ती, काय बुबू काय आवाज करते. भूक लागली काय. हो काजल चपाती दे ना, आपली गरम आहे ना ते चपाती. ओके मम्मी काजल देते, तोपर्यंत आपण डॉक्टरांना आपल्याकडे वरती जरा 2 मिनिटं फिरवून घेऊया. हे घे हे पाणी ठेव. काय घेऊन आली. ओके आपण टेस्ट करूया ना. हां ओके घ्या चलो. तर झाली आपली मीटिंग. बरं झालं. आणि अजून एक खास, आता आम्ही तर बोलत बसलेलो, आम्ही बोलत 1 तास बसलेलो वरती बघा. लाईट्स बीट सर्व एक्सपिरियन्स शेअर करत होतो. आणि एक तुम्हाला थँक्यू मला म्हणायचं आहे. काजलला समजलं असेल मी का तुम्हाला सर्वांना थँक्यू म्हणतोय. आज ते मोठे डॉक्टर आहेत. 25 इयर्स 30 इयर्स मग मी त्यांनी स्पेंड केलं बरोबर या फील्डमध्ये. हां मॅडमला येऊ द्या. मॅडम आहेत त्या, मॅडम बोलला पाहिजे त्यांना बरोबर. का तुम्हाला थँक्यू म्हणायला वाटतं माहिती आहे का. आले डॉक्टर. मी म्हणलो की आमचं असं चॅनल आहे, आमच्या इकडे एक असं स्ट्रीट डॉग आहे की जी आता पडली आहे आणि तिला ट्रीटमेंटची गरज आहे. तर ते ओके म्हणले, आम्ही एक तरी स्ट्रीट डॉगला दिवसाला ट्रीट करतो. तर त्यासाठी ते आले बोलले. आम्ही गेलो बघा. आता परत ट्रीटमेंट करून आलो आणि आमची बुबू एकदम व्यवस्थित आहे. आणि तिचे औषधं दिले तुम्हाला मी दाखवतो बघा. माझ्या मी तेच बोलत होते, औषधं कुठे आहे तिची. हे बघा कॅल्शियम आणि D3चे टॅबलेट जे आपण पण घेतो ते एक टॅबलेट पकड हे हातात. आणि त्यासोबतच आणि हे सर्व फ्री दिलेलं आहे. ठीक आहे. त्यावरून मला तुम्हाला का थँक्यू म्हणत हे मी तुम्हाला सांगतो. एवढे मोठे डॉक्टर एवढे सर्व. मी असं खूप रेअरली होतं की शुभांगी गिरला कोण ओळखत नाही. ओळखतात पण टाईम लागतं. नंतर ते वरती आम्ही बसलो बोललो सर्व गप्पा मारल्या सर्व बघितलं. त्यांनाही खूप आवडलं आपलं हे की म्हणतात एकदम मस्त बनवलेलं आहे आणि एकदम छान आहे. तर ते म्हणले की आत्ता लक्षात आलं तुम्हाला कुठेतरी कसं म्हणजे शुभांगी गिरे कसं ऐकलं. ते म्हणले की माझी आई तुमची सबस्क्रायबर आहे. माझी जी US मध्ये बहीण आहे त्यांनी मला तुमच्याबद्दल सांगितलेलं. आणि ते नंतर बोलले अरे तुमची रेसिपी तर मी पण बनवली आहे. बोंबील फ्राय तुम्ही जे केला होता, चिकन जे बनवला होता ते मी सुद्धा ट्राय केलं होतं. म्हणजे तुम्ही बघा आपल्या या चॅनलला
किती कुठेपर्यंत पोचवलं आहे तुम्ही आणि कुठेपर्यंत नेलं आहे. आणि शुभांगी कीर हा नाव आणि ह्या टेरेसला हाऊसफुल बुकिंग का होते ते मला समजतं आहे. मला आता समजत नाही, मला ते ऑलरेडी समजलेलं आहे की ऑलरेडी एका पर्सनल एका बोलतात ना सेलिब्रिटीचा मुलगा असंही म्हणू शकतो ना, हां सेलिब्रिटीचा टीम मेंबर पण आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला खूप मोठा थँक्यू की असं जगातलं कोणताही भाग नाही जिकडे आम्ही गेलो तर शुभांगी कीर हा नाव ओळखला जात नाही. सर्वीकडे काही ना काही ओळख कुठून ना कुठून लिंक होतेच. आणि मग एक बोलतात ना त्यांचे आई पण सबस्क्रायबर, त्यांनीही एक रेसिपी 2 रेसिपी बनवून आपली ट्राय केलेली आहे. आणि त्यासोबत त्यांचे बहिणी सर्व, म्हणजे वाटलंच नव्हतं की असे सर्व असतील. बरोबर. आणि हे डॉक्टर आता आपल्याला चेकआउट झाले तेही एक डॉक्टरच होते. एक जे लेडी आले होते तेही जनरल डॉक्टर होते, तेही आपला व्हिडिओ बघतात. सर्व डॉक्टर फॅमिलीलाही माझ्याकडून सॅल्यूट. तुम्ही सर्व काय चांगलं काम करता ते आम्हाला खूप आवडलं. आणि आमची आता बुब्बू ही एकदम व्यवस्थित झालेली आहे. अजून पुढच्या व्लॉग्समध्ये खूप काही तुम्हाला दिसेल. हेही आता आमचे फ्रेंड झालेले आहे तुम्हाला सांगतो. खूप काही त्यांनी शेअर केलं, खूप काही ॲडव्हेंचर तुम्हाला तेही आपल्याला दाखवणार. आता ॲनिमल रिलेटेड ते डॉक्टर आहेत, तर वेगवेगळे प्राणी रिलेटेड पर काही आम्हाला दिसलं ते तुम्हाला आम्ही सर्व दाखवू. आणि एक मोठा लाईक तुमच्यासाठी आणि मोठा थँक्यू तुमच्यासाठी. आणि आता व्हिडिओला आम्ही एंड करतो, नाही तर तुम्ही म्हणता व्हिडिओला कधीच हा एंड नाही करत. व्हिडिओला एंड का व्हिडिओ एंड नाही होत माहिती आहे का, आमचा कधीच दिवस एंड नाही होत. असं वाटतं की आत्ता काहीतरी होईल, आत्ता काहीतरी संपतच नाही. तर व्हिडिओ एंड होणार ना हा माझ्याकडनं एक्सपेक्ट करूच नका, कारण व्हिडिओ एंड होतच नाही. कारण व्हिडिओ एंडच नाही होणार कधी, व्हिडिओ येतच राहणार तुमच्यासाठी. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आमची बुब्बू बघा आता एकदम व्यवस्थित आहे. तिला फ्रॅक्चर प्रे का, आता तिला छोटासा फ्रॅक्चर पण नाही. आपल्या भीती वाटते की पाय सुटला बिटला की काय, आमचं असं वाटलं. तर मी बोलू आपलंच कुठचं तरी पुण्य एक तिच्यासाठी पण उभा राहिला. बरोबर. हां, तर तिच्यामुळे आज एवढ्या मोठ्या माणसाची आपली ओळख झाली. मोठे माणसं तुम्ही आहात मॅडम, समजलात काय. मोठे माणसं तुम्ही का झालात, कारण तुम्ही सर्वांनी आम्हाला एवढं मोठं केलं. त्या म्हणजे बोलतात ना एक आम्हाला एवढा पण म्हणजे गर्व अभिमान काय म्हणत ते वर्ड झालं. खूप छान वाटतं आम्हाला, मस्त वाटतंय ते. आणि कितीही असलं तर आम्ही तुम्ही इकडे येऊन बघा होमस्टेमध्ये, कधी तुम्हाला वाटणार नाही की आम्ही एकदम ते आम्हाला एक आले होते होमस्टेमध्ये, ते म्हणत होते तू तर सेलिब्रिटी आहे. मी बोललो सेलिब्रिटीसारखं वाटलं का, नाही बोलतो एकदम घरगुती एकदम घरासारखं वाटलं. तसंच आम्ही बिहेव करतो सर्वांशी. आणि परत तुम्हाला एक मोठा थँक्यू. बघा व्हिडिओ कधीच एंड नाही होत आणि माझी बडबड आणि मम्मीची आणि कोणाचीच बडबड अशी संपणार नाही. आता तिला इंजेक्शन दिलं आहे ना, बघूया कसं वाटतं तिला. बुबू चिची चिची खा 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 खा. बघा इथे आम्ही जेवायला नाही बसलो, बघून मला दिलची आठवण आली. मम्मीने मला डायलॉग काय मारला मी तुम्हाला सांगतो. आपली दिल असती तर या ठिकाणी आपण काय केलं असतं. मी बघा तो दिवस मला माहिती आहे की काजल आणि काजलची मम्मी इकडे होती. मी रात निघालो दिलसाठी. तर तीच फिलिंग आम्हाला ह्याच्यासाठी आलो की आता आम्ही जर कुठे उद्या मुंबईला गेलो, कधी मुंबईला, तर हिचा कोण लक्ष ठेवणार. हिचा पाय तो तसाच होणार किंवा तो अजून खराब पाय तसाच होणार तर होणार, पण तिला खाणं पाणी कसं खाणार, ती इकडेच बसून राहणार. आणि कसं माहितीये एक इंजर्ड पर्सनला खाणं आणि व्यवस्थित सर्व झालं तर ठीक आहे ना, फिट पर्सनला काय नाही. तसं तिचं तर आता तिचं एकदम व्यवस्थित आहे. मम्मी जे औषध दिलं ते उद्यापासून व्यवस्थित देऊ आणि ती प्रॉपरली राहील सर. उद्या बरं वाटेल तिला. अजून इंजेक्शन दिलंय ना. खा बाबू खा. म्हणजे दुसरे साथी कुठे आहेत. चला रात्री किती शांतता, रात्री किती अंधार असतो तो बघा. दिसतंय का. चला गपचूप आतमध्ये.